पाणी फाउंडेशनने केलेली कामं ग्रामपंचायतीने केल्याचं भासवून खोटी बिलं काढणाऱ्या संबंधित अधिकारी सरपंच आणि ग्रामसेवकांवर जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा इशारा बाळासाहेब शेंडगे यांनी दिला. माळशिरस तालुक्यातील रेडे येथील ग्रामपंचायत हद्दीमध्ये पाणी फाउंडेशन या संस्थेनं सन 2012 ते 2017 या कालावधीत ओढ्यावरील बंधारा खोलीकरणाची कामं केली होती. परंतु तेच काम ग्रामपंचायतीनं केलं असं भासवत सरपंच आणि ग्रामसेवकानं संगनमतानं त्या कामाची खोटी बिलं काढली. संबंधित अधिकारी सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर जोपर्यंत फौजदारी गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा इशारा भ्रष्टाचार निर्मूलन जनसंघटनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष बाबासाहेब शेंडगे यांनी दिला. उपोषणात गावातील नागरिक महिला युवक सहभागी झाले आहेत. आम्ही वारंवार याबद्दलच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं, पण त्यांनी अद्याप त्यांच्यावर कारवाई केली नाही. सारखी संस्था येऊन आपल्या गावामध्ये काम करते सगळ्या ग्रामस्थांनाही माहीत आहे, सरपंचाला माहीत आहे, ग्रामसेवकला माहीत आहे. असे असताना सुद्धा या कंपनीने केलेलं काम खोटे कागदपत्र दाखवून दिला आता होते ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. त्याबद्दल प्रशासनानं त्वरित कारवाई करण्याचे आदेश द्यावे आणि संबंधित ग्रामसेवक सरपंच असेल त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश